नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आता पाहूया सविस्तर बातम्या। प्रत्येक पनीर सारखं नसतं। शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा। गोखोड मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते। काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते। म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा। शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद। आजच घरी आणा गोखोड मलाई पनीर। विमानतळावरती जिल्ह्यातील तरुणांनी आपल्या टुरिस्ट गाड्या लावाव्यात असं आवाहन मंत्री नितेश राणे यांनी केलंय। आपल्या जिल्ह्यामध्ये विमानतळ असावं हे स्वप्न आदरणीय राणे साहेबांनी पहिल्यापासून पाहिलेलं, त्याचं सत्यता पण उतरवलं। जेव्हा ते राज्याचे उद्योगमंत्री होते तेव्हा MIDC मार्फत हे आपल्या इथे चिपी विमानतळाची स्थापना झाली आणि त्यानंतर आत्तापर्यंत आपल्याकडे अनियमित असे कधी फ्लाईट 4 महिने चालायचे, बंद व्हायचे, परत सुरू व्हायचे। पण मी जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर त्याच्यातल्या काही त्रुटींचा मी स्वतः अभ्यास केला की नेमकं इथे फ्लाईट का उतरत नाही, मोठ्याचे मोठे विमान कंपन्या आमच्या चिपीकडे का येत नाही, त्याचा काही अभ्यास मी केला, माहिती घेतली आणि मग त्यानंतर काही सुधारणा करायच्या मी सुरुवात केल्या। उदाहरणं नाईट लँडिंगची फॅसिलिटी आपल्याकडे नव्हती, ती फॅसिलिटी त्याची परवानगी आम्ही मिळवून दिली। जवळपास 2.5 कोटीचा निधी आम्ही तिकडच्या MECB म्हणजे इलेक्ट्रिकवर आम्ही खर्च केलं, जेणेकरून उद्या नाईट लँडिंगची फॅसिलिटी आमच्याकडे उपलब्ध झाल्यानंतर विजेच्या निमित्ताने आमच्या एअरपोर्टला काही अडचण राहता कामा नये आणि म्हणून आपल्या इकडे चांगल्यातल्या चांगले विमान, मोठ्यातले मोठे विमान कंपनी उतरवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील आता सगळ्या आपल्या एअरपोर्ट विमानतळाला उपलब्ध आहेत आणि म्हणूनच येणाऱ्या कालावधीमध्ये Fly91 आणि इंडिगो या दोन्ही कंपन्यांनी, विमान कंपन्यांनी आमच्या चिपी विमानतळामध्ये विमान आणण्यासाठी तत्वतः मान्यता दिलेली आहे। त्याची प्रक्रिया सुरू आहे। चिपी ते नवी मुंबई असं पहिला तर तो प्रवास सुरू होणार। आता अंतिम टप्प्यात म्हणजे DGCAकडे जे काही प्रश्न उत्तरं पाहिजे होते ते सगळे DGCAकडे आम्ही माहिती पाठवलेली आहे। मला वाटतं कुठल्याही क्षणी ती परवानगी आपल्याला उपलब्ध होईल आणि चिपी ते नवी मुंबईचा आहे जो विमान सेवा आहे ती लवकरात लवकर सुरू होईल। एअरपोर्टच्या माध्यमातून आपण बसेस पुरवण्याच्या दृष्टिकोनातून सुरुवात केलेल्या आहेत। मीही काही खाजगी कंपन्यांचे माझं बोलणं सुरू आहे, जेणेकरून जिल्ह्यातल्या तरुणांना पण मी आवाहन या निमित्ताने करेन त्यांनीही पुढे यावं। आपल्या काही टुरिस्ट गाड्या तिथे लावाव्यात, त्यांना आर्थिक पाठबळ काय पाहिजे असेल तर जिल्हा बँकच्या माध्यमातून मी स्वतः द्यायला तयार आहे। नाहीतर उद्या गोवा असेल, कर्नाटकच्या अगर गाड्या तिथे लागल्या आणि त्यांनी आपल्या हक्काचा रोजगार इथे काढून घेतलं तर मग परत इथे लोकांच्या तक्रारी तयार होतील। म्हणून जिल्ह्याच्या तरुणांनी पुढे यावं, टुरिस्टच्या गाड्या विकत घ्यावा, आम्ही आर्थिक पाठबळ देतो जेणेकरून स्थानिक तरुणांना रोजगार आणि लोकांची आजच्या तारखेला जी काही गैरसोय होते ती दूर होईल। एक दुसरे म्हणजे मी बंदर खात्याचा मंत्री असल्यामुळे आम्ही आजूबाजूच्या काही जेटींचा अभ्यास केलेला आहे। चिपी विमानतळाकडून 5 किलोमीटरवर एक जेटी आहे, त्या जेटीकडून आपण मालवण, वेंगुर्ला, देवगड, उदाहरण आज चिपीवरून मालवण शहराला जाण्यासाठी आपल्याला 1 तास 50 मिनिटं लागतात। आम्ही ती जेटीचा विकास करतो आहे, काही आम्ही बोटीवाल्यांशी बोलतो आहे। उद्या आम्ही तिथे बोट सेवा लवकरात लवकर तिथे सुरू करणार आहोत, जेणेकरून चिपीकडे उतरणारा जो नागरिक आहे बोटीच्या माध्यमातून तो मालवण जेटीकडे जाऊ शकतो, वेंगुर्ला जेटीकडे जाऊ शकतो, देवघर बंदराकडे जाऊ शकतो, विजयदुर्ग बंदराकडे जाऊ शकतो। अशा पद्धतीची सेवा आणण्याच्या दृष्टिकोनातून
आमची प्रक्रिया सुरू झालेली आहे. 1 तास 50 मिनिटं लागणारा वेळ तुम्हाला बोटीच्या माध्यमातून तुम्ही 14 मिनिटात तुम्ही मालवण शहरामध्ये पोहोचू शकता. म्हणून एकंदरीत एका बाजूला खाजगी वाहन चालक त्यांना सेवेसाठी आणि दुसरं बोट, अशा दोन्ही माध्यमातून चिपीला उतरणारे पर्यटक आणि नागरिक यांना सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतो आहे. श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 94 23 98 97 81 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76. दिवंगत अजित पवार यांच्या जयंतीचं औचित्य साधून राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये 22 जुलै ते 1 ऑगस्ट या कालावधीत महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. सिंधुदुर्ग वैद्यकीय महाविद्यालयातही या महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या शिबिराची पाहणी पालकमंत्री नितेश राणे यांनी केली आहे. पहिल्याच वर्षी आदरणीय अजितदादा पवारांच्या जयंतीच्या निमित्ताने राज्य शासनाच्या मार्फत 22 जुलै ते 1 ऑगस्टपर्यंत हे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं आयोजन आमचे मंत्री आदरणीय मुश्रीफ यांच्या माध्यमातून आणि मार्गदर्शनाखाली होत आहे. याचं उद्घाटन काल 22 जुलैला आदरणीय कैलासवासी अजितदादांच्या जयंतीच्या निमित्ताने, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने याचं काल उद्घाटन झालं आणि ह्या पूर्ण शिबिराला अतिशय चांगला प्रतिसाद आहे. चांगल्यातले चांगले डॉक्टर असो आणि विविध उपचार, जे काही उपचार आमच्या जिल्ह्यामध्ये होत नाहीत पण त्याच्याहीसाठी काही तज्ज्ञ लोकांना आमच्या जिल्ह्याकडे ह्या शिबिरच्या निमित्ताने बोलवलेलं आहे. उदाहरण ब्रेस्ट कॅन्सर तपासणीसाठी जी मशीन जी आमच्याकडे इथे नाही ती कोल्हापूरकडून उपलब्ध करून आम्हाला दिलेली आहे आणि ह्यामुळे जनतेमध्ये निश्चित पद्धतीने समाधान आहे. त्यांना चांगले उपचार ह्या निमित्ताने भेटत आहेत आणि म्हणून कैलासवासी आमचे अजितदादा पवारांच्या एकंदरीत जो काय त्यांनी कारभार आणि महाराष्ट्राच्या विकासाचं स्वप्न जे त्यांनी पाहिलं त्याला साजेसा आरोग्य शिबिर आमच्या राज्य शासनाच्या मार्फत आयोजित केलेलं आहे. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. जेव्हा MIDC मार्फत हे आपल्या इथे चिपी विमानतळाची स्थापना झाली आणि त्यानंतर आतापर्यंत आपल्याकडे अनियमित असे कधी फ्लाईट 4 महिने चालायचे, बंद व्हायचे, परत सुरू व्हायचे. पण मी जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर त्याच्यातल्या काही त्रुटींचा मी स्वतः अभ्यास केला की नेमकं इथे फ्लाईट का उतरत नाहीत, मोठ्याचे मोठे विमान कंपन्या आमच्या चिपीकडे का येत नाही, त्याचा काही अभ्यास मी केला, माहिती घेतली आणि मग त्यानंतर काही सुधारणा करायच्या मी सुरुवात केल्या. उदाहरणं नाईट लँडिंगची फॅसिलिटी आपल्याकडे नव्हती. ती फॅसिलिटी त्याची परवानगी आम्ही मिळवून दिली. जवळपास 2.5 कोटीचा निधी आम्ही तिकडच्या MECB म्हणजे इलेक्ट्रिकवर आम्ही खर्च केलं जेणेकरून उद्या नाईट लँडिंगची फॅसिलिटी आमच्याकडे उपलब्ध झाल्यानंतर विजेच्या निमित्ताने आमच्या एअरपोर्टला काही अडचण राहता कामा नये आणि म्हणून आपल्या इकडे चांगल्यातल्या चांगले विमान, मोठ्यातले मोठे विमान कंपनी उतरवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील आता सगळ्या आपल्या एअरपोर्ट विमानतळाला उपलब्ध आहेत आणि म्हणूनच येणाऱ्या कालावधीमध्ये फ्लाय 91 आणि इंडिगो या दोन्ही विमान कंपन्यांनी आमच्या चिपी विमानतळामध्ये विमान आणण्यासाठी तत्वतः मान्यता दिलेली आहे. त्याची प्रक्रिया सुरू आहे. चिपी ते नवी मुंबई असा पहिला तर तो प्रवास सुरू होणार. आता अंतिम टप्प्यात म्हणजे DGCAकडे जे काही प्रश्न उत्तरं पाहिजे होते ते सगळे DGCAकडे आम्ही माहिती पाठवलेली आहे. मला वाटतं कुठल्याही क्षणी ती परवानगी आपल्याला उपलब्ध होईल आणि चिपी ते नवी मुंबईचा आहे जो विमान सेवा आहे ती लवकरात लवकर सुरू होईल.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यात यंदा अपेक्षेपेक्षा कमी पाऊस झाल्यानं धरणांमधील पाणीसाठ्यावरती त्याचा परिणाम दिसून येतोय. जुलै महिना संपत आला तरी जिल्ह्यात अनेक भागात समाधानकारक पाऊस झालेला नाही. त्यामुळे आतापर्यंत जिल्ह्यातील 45 धरणांपैकी केवळ 9 धरणंच पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. गतवर्षी याच दिवशी 19 धरणं भरली होती. सध्या सर्व धरणांमध्ये मिळून सुमारे 68% पाणीसाठा उपलब्ध आहे. यंदा पावसानं ओढ दिल्यामुळे धरणांमध्ये पाणी साचण्याचा वेग कमी झाला आहे. त्यामुळे शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. जिल्ह्यातील बहुतांश भागात भातशेती मोठ्या प्रमाणावरती केली जाते. शेतीसाठी पुरेसा पाऊस आवश्यक असल्यानं पावसाअभावी शेतकऱ्यांचं लक्ष आता पुढील काही दिवसांकडे लागलंय. येत्या काळात जोरदार पाऊस झाल्यास धरणांमधील पाणीसाठा वाढण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. धरणांमधील उपलब्ध पाणीसाठा सध्या समाधानकारक असला तरी तो पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचलेला नाही. पावसाचा खंड कायम राहिल्यास पुढील काळात पाणी पुरवठा आणि शेतीच्या दृष्टीने अडचणी निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान हवामानातील बदलामुळे पावसाचं स्वरूपही बदलत असल्याचं चित्र गेल्या काही वर्षात दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा तसंच पावसाच्या पुढील स्थितीकडे लक्ष ठेवावं असं आवाहन संबंधित विभागाकडून करण्यात येत आहे. सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा. 99 55 66 36 55 आणि 96 19 58 12 34. दोडामार्ग तालुक्यात पडणारा मुसळधार पावसामुळे हाहाकार माजलेला आहे. तिलारी क्षेत्र जे धरण आहे, तिलारी क्षेत्राच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडत आहे. त्यामुळे तिलारी धरणाच्या पाणी पातळी झपाट्याने वाढ होईल. सध्या जवळजवळ 75% धरण या ठिकाणी भरलेलं आहे. त्यामुळे उद्या 24 जुलै रोजी उद्या सकाळी किंवा रात्री कधी कुठच्याही क्षणी या ठिकाणी तिलारीचं पाणी जे आहे हे तिलारी नदीमध्ये सोडण्यात येणार आहे. त्यामुळे तिलारी पाटबंधारे प्रकल्पाच्या विभागाने या ठिकाणी नदीकाठची जी गावं आहेत या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. या ठिकाणी घोडगे, परमे, घोडगेवाडी, आवाड हे जे आहेत त्या ठिकाणी मणेरी, कुडासा हे गाव आहेत. तसेच लगतचा गोवा राज्य जो आहे या गोवा राज्यातील जे साळ म्हणा, बिचोली म्हणा हे या ठिकाणच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे तिलारी पाटबंधारे प्रकल्प जो आहे यांनी असंही म्हटलं आहे की तशी घाबरण्याची भीती नाही आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी सोडण्यात येणार नाही आहे. तरी देखील नदीकाठचे जे गाव आहे ह्या गावातील लोकांनी सतर्कतेचा इशारा घ्यावा. नदीकाठी जाताना गुरांना वगैरे सोडताना काळजी घेऊन या ठिकाणी सोडा. नदीकाठी कोणी जाऊ नका, कपडे धुण्यासाठी पण जाऊ नका असा त्यांनी इशारा दिलेला आहे. त्यामुळे या नदीकाठच्या गावांनी सध्या इशारा जो दिलेला आहे ही धोक्याची घंटा आहे. त्यामुळे सर्व लोकांनी किंवा शेतकऱ्यांनी शेती बागेतीत जाताना सुद्धा नदीकाठी जाताना सुद्धा विचार करून घाबरून त्याकडे जायचं आहे. त्यामुळे तिलारी पाटबंधारे प्रकल्पाचा जो हा इशारा आहे हा इशारा सर्व लोकांनी पाळावा असं आवाहन या ठिकाणी तिलारी पाटबंधारे प्रकल्पाने दिलेलं आहे. कोकण लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा आणि काजू फळपीक विम्याचे पैसे जमा झालेले आहेत. पण त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी काही CSC सेंटर आहेत या CSC सेंटरच्या गलतान कारभारामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळजवळ 2200 शेतकऱ्यांचे 4 कोटी रुपये विमा रक्कम आज त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही आहे. प्रत्येक शेतकऱ्याचे विमा कंपनीकडे पैसे जमा झालेले आहेत. त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांचे त्या CSC सेंटरवर जे 7/12 आणि त्या ठिकाणी असलेले टॅगिंग केलेले जे आंबा किंवा काजूचे फोटो असतील हे फोटो अपलोड करणं आवश्यक होतं. पण ही CSC सेंटर त्या ठिकाणी त्यांचे ID ब्लॉक झाल्यामुळे त्यांच्याकडनं अपलोड होऊ शकलेले नाही आहेत. आणि ह्या CSC सेंटरांचा जो ID ब्लॉक झालेला होता
या CSC सेंटरनी त्याची कल्पना शेतकऱ्यांना दिलेली नाही आहे आणि त्यामुळे विमा कंपनीकडे पैसे शेतकऱ्यांच्या विम्याचा हप्ता जमा होऊ नये अद्यापही जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील साधारण 2200 शेतकऱ्यांची साधारण 4 ते 4.5 कोटी रुपये रक्कम आज आंबा आणि काजू पीक विम्याची जमा होणं बाकी आहे. आणि म्हणून ह्यामध्ये जी CSC सेंटर आहे या CSC सेंटरच्या गलपान कारभारामुळे आज शेतकरी या ठिकाणी आंबा आणि काजूच्या विमा रकमेपासून वंचित राहू नये म्हणून सन्माननीय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे यांची शेतकऱ्यांच्या वतीने भेट घेऊन ही जी वस्तुस्थिती आहे ही त्यांना समजावून सांगून पुन्हा एकदा या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे काही आंबा काजू शेतकरी या CSC सेंटरमुळे विमा जे वंचित राहिले आहेत पालकमंत्र्यांनी पुन्हा या ठिकाणी विमा कंपनीच्या लोकांना जिल्ह्यात बोलून त्यांची मिटिंग घेऊन जे वंचित राहिलेले शेतकरी असतील किंवा CSC सेंटरवरनं जे काही 7/12 आणि फोटो अपलोड झालेले नाही आहे पण विमा त्या ठिकाणी विम्याची हप्ता जो आहे तो आज शेतकऱ्यांच्या अकाउंटला त्यांनी पुन्हा पाठवलेला नाही आहे. ह्या कारणामुळे ह्या शेतकऱ्यांना जे 2200 शेतकरी आहेत मला वाटतं साधारण देवगडमध्ये 600च्या वर संख्या आहे, कणकवलीमध्ये सुद्धा 400-450 आहेत, प्रत्येक तालुक्यात 200-400 अशा प्रकारची त्या ठिकाणी शेतकऱ्यांची संख्या आहे. आणि यामध्ये जिल्हा पालकमंत्र्यांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना सांगून ही जी CSC सेंटर आहेत ज्यांचे ID ब्लॉक झालेले आहेत या CSC सेंटरची यादी जिल्हाधिकाऱ्यांनी डिक्लेअर करावी की जेणेकरून भविष्यात शेतकऱ्यांना त्याचा त्रास होणार नाही आहे. काही शेतकऱ्यांचे काही 7/12 त्या ठिकाणी जे 4 7/12 असतील त्या एका 7/12चे पैसे मिळालेले आहेत, बाकीचे 7/12 रिजेक्ट झालेले आहेत. आणि म्हणून ज्या ज्या शेतकऱ्यांना विमा भरूनही ज्यांना पैसे मिळाले नसतील त्यांनी तात्काळ या ठिकाणी आमच्या इथले असलेल्या सन्माननीय राणे साहेबांच्या संपर्क कार्यालयामध्ये त्यांनी संपर्क साधावा, या ठिकाणी त्याची नोंद करावी आणि ज्यांचे पैसे मिळालेले नाही आहेत त्या संदर्भात पालकमंत्र्यांना ही वस्तुस्थिती सांगून विमा कंपनीसोबत मिटिंग करून निश्चितच पालकमंत्री ही रक्कम मिळवण्या दृष्टिकोनातून विमा कंपनीला निश्चित अधिकाऱ्यांशी बोलून विमा कंपनीकडने पैसे मिळवून देण्यासाठी पालकमंत्री प्रयत्न करतील आणि त्यासाठी त्याचा पाठपुरावा जो आहे तो आम्ही आमच्या शेतकरी आहेत या ठिकाणी सांडव्याचे जे शेतकरी आहेत त्यांचे सरपंच सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे जवळजवळ गावातले साधारण 40-45 सांडव्यामधले शेतकरी आहेत त्यांचे काही प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून जी CSC सेंटर आहेत फक्त या ठिकाणी CSC सेंटरकडनं यांचे चार्जेस जे आहेत हे चार्जेस घेतलेले आहेत पण आज या ठिकाणी पुढची जी प्रोसिजर आहे हे त्यांचे ID ब्लॉक झाल्यामुळे आज या 53 जिल्ह्यातल्या 53 सेंटरवरनं 2200 लोकांचे पैसे मिळाले नाही आहेत. यासाठी पालकमंत्र्यांना ही वस्तुस्थिती सांगून हे पैसे मिळवण्यासाठी पाठपुरावा करून हे शेतकऱ्यांना पैसे मिळण्यासाठी आम्ही पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि ज्यांच्या तक्रारी असतील त्यांनी सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे आणि पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या कार्यालयामध्ये आपली त्या ठिकाणी अर्ज किंवा नोंदणी करावी जेणेकरून त्याची तपासणी करून आपल्याला विमा कंपनीच्या मीटिंगमध्ये या गोष्टीचा आपल्याला पाठपुरावा करणं सोपं होईल. साहेब, ह्या CSC सेंटरमुळे हा गोंधळ झाला. या CSC सेंटर संदर्भात काही पुढे म्हणजे काय भूमिका असणार? नाही ना, पालकमंत्र्यांना सांगणार की जी CSC सेंटर आहे ज्यांचे ID ब्लॉक झालेले यांचा जो जिल्ह्याचा प्रमुख असतो आणि जिल्हाधिकारी यांची एकत्रित मिटिंग घ्यावी. अशा प्रकारे जर CSC सेंटरचा ID ब्लॉक झाला असेल तर तात्काळ त्यांचं काम थांबलं पाहिजे आणि जिल्हाधिकाऱ्यांकडनं त्याची प्रसिद्धी झाली पाहिजे की या CSC सेंटरवरती आपण ज्या शेतकऱ्यांच्या योजना असतील किंवा कोणत्याही शासकीय योजनेचं काम आपण करू नये जेणेकरून या शासकीय योजनेमध्ये ज्या ज्या ठिकाणी सबसिडी मिळणार आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी अनुदान शासनाचं मिळणार आहे ज्या ठिकाणी लाभ मिळतो आहे अशी कामं या CSC सेंटरवरनं करू नये अशा प्रकारची दखल या ठिकाणी पालकमंत्र्यांना आम्ही घ्यायला लावणार आणि तशा प्रकारची यादी जिल्हाधिकाऱ्यांनी जी CSC सेंटर आहेत ती त्यांनी डिक्लेअर करावी. अशी कोणती ID ब्लॉक झालेली आहेत ती मागे स्वतः जिल्हाधिकारी यांनी कणकवली असेल देवगड असेल या ठिकाणी जी CSC सेंटरमध्ये भेट दिलेली दाखले असेल किंवा अन्य जे सुविधा याच तर माहिती जाणून घेतली तरी देखील ही एक मोठी शेतकऱ्यांचं नुकसान या CSC सेंटरमधून झालेलं आहे. झालं कारण ही साधारण नोव्हेंबर 25 मधली गोष्ट आहे. नोव्हेंबर 25 मध्ये जी CSC सेंटर अशा प्रकारच्या त्रुटी होत्या त्या महिन्यामध्ये त्यांची ID ब्लॉक झालेली होती. आता कदाचित काही जण त्याच्या त्रुटी पूर्ण केल्या असतील. आताची जी माहिती आहे कोणाची ब्लॉक आहे ती आलेली नाही
पण नोव्हेंबरमध्ये जी होती ही 53 CSC सेंटर या ठिकाणी ID ब्लॉक झालेले होते. त्यामुळे आज साधारण 2200 शेतकऱ्यांना साधारण 4 ते 4.5 कोटी विम्यापासून वंचित राहावं लागतं. काही शेतकऱ्यांना एका सातबाराचे मिळाले आहेत, काही सातबारा त्यांचे हे केलेले आहेत, रिजेक्ट केलेले आहेत, पण त्यांच्या विम्याची रक्कम विमा कंपनीकडे जमा झालेली आहे. ती पैसे काय त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा झालेले नाही आहेत. म्हणजे रिजेक्ट झाल्यामुळे बाबा तो हप्ता जो आहे मूळ हप्ता तो परत विमा कंपनीने पाठवलेला नाही आहे. त्याच्या पावत्या पण इथे शेतकऱ्यांजवळ आहे, विमा भरलेल्याच्या पावत्या देतात. अशा प्रकारच्या पावत्या या विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या आलेल्या आहेत. CSC सेंटरचा जो ID ब्लॉक झाला तो त्यांच्यात CSC सेंटरच्या चुकीमुळे त्यांना ज्या काही हे दिलेले असतात, नियम दिलेले असतात त्यांच्या कामकाजाचे, ज्या ज्या गोष्टी आहेत त्या जर झाल्या नाही तर त्यांचा ID ब्लॉक होतो. पण ID ब्लॉक झाल्यानंतर प्रशासनाने त्याची इन्फॉर्मेशन माहिती कार्यालयाकडनं वृत्तपत्रात किंवा सोशल मीडियावर दिली पाहिजे की ह्या महिन्यात ही त्यांची ID ब्लॉक झालेली आहे. शेतकऱ्यांनी या ठिकाणी कोणत्याही योजनेसाठी आपले अर्ज भरू नये म्हणून, किंवा ते CSC सेंटरने सांगितलं पाहिजे ना, किंवा तुम्ही आमच्याकडनं ह्या गोष्टी करू नका. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. हे जे तळ आहे त्याला माणकवणं म्हणतात आणि हे पेशवेकालीन तळ आहे. आपला जो चर आहे तर तो पांडवकालीन आहे होताच. पण ही जी 20x40 मीटरची जी ही आहे तळी, तर ही पेशव्यांनी बांधलेली आहे. पेशव्यांच्या काळात त्यांचे सेनापती होते वीरबापू गोखले. तर त्यांचा आजोळ विजयदुर्गला आणि सासर इकडे अभ्यंकरांकडे होतं. तर तेव्हा त्यांचं घोडदळ वगैरे जेव्हा यायचं तेव्हा ते इकडे थांबायचे आणि त्याच्यासाठी त्यांनी गायींना किंवा घोड्यांना पाणी पिण्यासाठी ही अशी वाट तयार केलेली होती आणि माणसांना उतरणून पाणी पिण्यासाठी किंवा कळशी भरण्यासाठी त्यांनी इकडून पायऱ्या वगैरे करून असं आतमध्ये जायची सोय केलेली होती. आता ह्याची दुसरी गंमत काय आहे, ह्याला अंडरग्राऊंड पार्ट दिलेला आहे जो इकडून पूर्ण गावाला पहिल्यांदा पाणी पुरवठा करत असेल. पण तिकडे जर बघितलं ही झाडं पूर्ण त्याच ह्याच्यावर उगवली आहेत, त्याच पाटात. तर हे पाट एक इकडच्या गावाच्या ह्या भागाला आणि एक त्या भागाला असे 2 पाट जातात. तर जेव्हा पाणी भरायचं इकडे तेव्हा हे पाणी पूर्ण त्या बाजूला आणि त्या बाजूला यायचं. पण आता विहिरी आणि बोरिंगमध्ये मध्ये खोदल्यामुळे तर ते पाणी तिकडे पोचत नाही. पण अजूनही तो पाट वगैरे ओला असतो. आणि अशीच तळी आणि एक विहीर मागच्या बाजूला आहे. तर ह्याला गोडं तळं म्हणतात आणि मागच्या बाजूला आहे त्याला कडवं तळं म्हणतात. हो नक्कीच आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. बघायचं असेल तर हे करू शकता. फक्त इकडे काही प्रातर्विधी करायला किंवा सिगरेट दारू प्यायला अलाउड नाही आहे. बाकी तुम्हाला काही एन्जॉय करायचं असेल तर इकडे बसायला किंवा फिरायला वगैरे काही प्रॉब्लेम नाही आमचा. आता असे हे जे दुर्मिळ सगळे वास्तू आहेत तर त्यांचं जतन तर करायलाच हवं आणि अजून लोकांना कळेल, प्रोत्साहन मिळेल, त्याप्रमाणे त्यांना सरकारकडूनही किंवा आपल्या लोकांकडूनही प्रोत्साहन मिळालं हवं. आता इथे हा विषय कसा होतोय, हे जे दगड आहेत हे दगड कुठल्याच मेजरमेंटमध्ये बसत नाही आत्ताच्या. तर ते उचलण्यापासून किंवा ते रिनोव्हेट करण्यासाठी कायच आपल्याकडे पद्धत नाही आहे किंवा सोय नाही आहे. तर त्याच्यामुळे तसं जर काही उपलब्ध झालं तर हे अजून वाढवता येईल. निश्चितच. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. कणकवलीत महामार्ग उड्डाणपुलाखालील अतिक्रमण हटाव मोहीम राबवल्यानंतर नगरपंचायतीच्या वतीने मंगळवारी दुपारी पेट्रोल पंपासमोर सार्वजनिक गणेशोत्सवाच्या ठिकाणी फळ व भाजी विक्रेत्यांसाठी तात्पुरती बसण्याची व्यवस्था करण्याचं काम हाती घेण्यात आलं होतं.
त्यावेळी विक्रेत्यांसाठी जागेची मार्किंग करत असताना कणकवली येथील पत्रकार व्हिडिओ चित्रीकरण व फोटो काढत असताना त्या पत्रकारांना अपशब्द वापरून व्हिडिओ चित्रीकरण करण्यासाठी रोखलं गेलं. त्याचा कणकवली तालुका पत्रकार संघानं निषेध केला आहे. पत्रकार एक जुटीचा पत्रकार एक जुटीचा पत्रकार एकता जिंदाबाद जिंदाबाद पत्रकार एकता जिंदाबाद जिंदाबाद. एखादी चॅनलचा माणूस म्हणून ओळखतच नव्हतो. एकाचं बुक बिन काय नव्हतो आणि हिरो आधी भरपूर लोक शूटिंग करत होते. त्यांना आम्ही नको म्हणून करून सांगतो. आणि चॅनलवाले माहिती असताना तर मी सांगितलं तर शूटिंग करू नको, तर माझी चुकी होती. मला ते माहिती नसल्यामुळे माझ्याकडनं सांगला गेला की बाबा तू शूटिंग करू नको, तो मोबाईल काढलो. मी थर्ड पर्सन असं वाटलं म्हणून मी ते कथा बोललो. ते पत्रकार असते तर मी असं बोललेच नसतं. तर माझ्याकडनं चूक झाली. कालचा जो विषय झाला माझ्याकडनं ऐका की शूटिंग करत होते त्या संदर्भात, तो माझ्या भूलचुकीमुळे झालेलो. माझी जरा तब्येत बरी नाही होती. मी असा लाईन लावलेला की पण मी थंय कारण म्हाका सांगल्यानी JCB लावतात थंय मला ऐकला. त्या टेन्शनमध्ये मी एक झालं आणि त्याच्यानंतर पत्रकारांका जर काय बोललं असेल तर म्हाका माफ करा. ऐकला माझ्या ह्याच्यानंतर कधीच असा व्हायचा नाही. कोणाच्या दबावाखाली मी माफी मागित नाही. ऐकला कारण कित्येक वर्ष मी एकत्र असे पत्रकारांबरोबर. माझा कधी काम टेन्शन नाही केले. मला तरी आरोप केला तो चुकीचं. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली तर थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.